वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत काजूची भाजी, सुक्या काजूची भाजी। हे इथे आपण 100 ग्रॅम काजू घेतलेले आहेत। ते आपण 1 तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत। आपण भाजीसाठी एक आलं लसूणची पेस्ट बनवणार आहोत। ती पेस्ट बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले 10 ते 15 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे। साधारण 10-12 काळी मिरी घेतलेली आहे। 3 लवंगा घेतलेल्या आहेत। 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे। 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी। या सर्वाची आपण पेस्ट करून घ्यायची थोडंसं पाणी टाकून। भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे इथे हे आपण उमळत ठेवले होते ते काजू सोलून घेतले आहे। आपण सुके सोललेले काजूही घेऊ शकतो, फक्त ते आपल्याला गरम पाण्यामध्ये करण्यापूर्वी अर्धा तास आधी तरी उमळत ठेवायचे आहेत। एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे। एक कांदा घेतलेला आहे। आपण जी आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट करणार होतो ती पेस्ट केलेली आहे। हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे। कांदा खोबऱ्याचं वाटण हे आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तितकं वापरायचं आहे। हे 2 तमालपत्र घेतलेलं आहे। इथे 2 टीस्पून लाल मसाला जो आपण घरात वापरतो तो कोणताही लाल मसाला आणि अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे। इथे आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे। त्यामध्ये आपण हे तमालपत्र घालून घेणार आहोत। कांदा पण घालून घेणार आहे। कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला, लालसर करायचा आहे तो कांदा। मी साधारण चांगला 2 मिनिटं परतून घेतलेला आहे। त्यामध्ये मी ही आलं लसूण पेस्ट घालणार आहे। जी पेस्ट केली होती ती सर्व वापरलेली नाही आहे। इथे 1 टेबलस्पून पेस्ट घेतलेली आहे। टोमॅटो मी यामध्ये घालणार नाहीये, मी यावेळेला टोमॅटो वरून टाकणार आहे। मसाला आणि हळद पण आपण घालून घेतलेली आहे। आपला मसाला आलं लसूण पेस्ट चांगला परतून झालेला आहे। त्यामध्ये मी हे कांदा खोबऱ्याचं वाटण घालणार आहे। तेही खूप छान परतून घेणार आहे। थोडंसं पाणी घालून घेते त्यामध्ये। आपण ग्रेव्ही चांगली 2-3 मिनिटं परतून घेतलेली आहे। त्यामध्ये मी आता हे काजू घालून घेणार आहे। काजू बरोबर आपण बटाटाही घालू शकतो, आपल्या आवडीप्रमाणे आहे। त्यामध्ये मी मीठ घालणार आहे। मीठ घालून मी 1 मिनिट चांगली परतून घेतलेली आहे। आता मी त्यामध्ये थोडं पाणी घालून झाकण ठेवून शिजू देणार आहे। आता मी थोडा वेळ टोमॅटो टाकून शिजवणार आहे भाजी। आपल्याला जर व्हेज काजूची भाजी करायची असेल तर आपण ही अशा प्रकारे करायची आहे, पण मी यामध्ये आता 100 ग्रॅम चिकन ॲड करणार आहे आणि ते ह्या ग्रेव्ही बरोबर 7-8 मिनिटं शिजवून घेणार आहे। आता आपली काजू चिकन करी तयार आहे। ती आता आपण सर्व करून घेऊ। आपली काजू चिकन करी ग्रेव्ही तयार आहे। तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा। कोंबडी इथे मी वडेही केलेले आहेत। कोंबडी वडे ही रेसिपी मी आधीच केली आहे, ती तुम्ही पाहू शकता। थँक्यू।